नमस्कार, पाकसिद्धी आणि ATC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्याच्या दिवसांत शरीराला थंड ठेवण्यासाठी आपण वेगवेगळ्या पेय पदार्थांचा आहारात समावेश करतो। त्यापेक्षा ताकाचे सेवन शरीरासाठी अधिक फायदेशीर ठरते। ताकातून शरीराला बरीच पोषक तत्व मिळतात। ताक पिण्याचे हे अनेक प्रकारचे फायदे आपण आज जाणून घेऊया आणि कोल्ड ड्रिंक्स पिणे थांबवूया। 1. ताकाचे सेवन केल्याने पचनक्रिया मजबूत राहते। गॅस, ॲसिडिटी, अपचनाच्या समस्येपासून आराम मिळतो। ताक पिणे हे आपल्या पचनसंस्थेसाठी वरदान आहे। ब्लोटिंगपासून आराम मिळण्यासाठी तुम्ही ताकाचे सेवन करू शकता। 2. ताक प्यायल्याने पोट साफ होते, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडण्यास मदत होते। 3. शरीर हायड्रेट राहते आणि शरीरातील उष्णता त्वरित कमी होऊन शांत झोप लागते। 4. ताक प्यायल्याने शरीरातील चरबी कमी होऊन लठ्ठपणा कमी होतो। वजन कमी होण्यासाठी मदत होते। ताकामध्ये शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे सुद्धा गुणधर्म आहेत। 5. ताकामुळे शरीराची झालेली झीज भरून निघते। हाडे आणि मांसपेशींना मजबूत बनवण्यासाठी ताक फायदेशीर ठरते। 6. वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर ताकात चिमूटभर मीठ टाकून प्यावे, आराम पडतो। 7. तोंड आले असेल किंवा तोंडात छाले पडले असतील तर दह्याचे पाणी अथवा ताकाने गुळण्या केल्यास तोंड येणे बरे होते। 8. पोटात जंत झाले असतील तर ताकात चिमूटभर ओवा टाकून प्यायल्यास पोटातील जंत मरून जातात। 9. ताक प्यायल्याने शरीरातील विषारी घटक मूत्रावाटे बाहेर फेकले जातात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते। 10. शरीरातील इम्युनिटी मजबूत राहते, त्यामुळे ताकाचे नियमित सेवन केल्याने शरीर बलवान होते। 11. सतत 3 दिवस इतर काही न खाता फक्त ताक पित राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआप होते आणि शरीरातील चरबी निघून जाते आणि चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात। चेहरा उजळ व तेजस्वी दिसू लागतो। 12. ताकात व्हिटॅमिन B12, कॅल्शियम, पोटॅशियम आणि फॉस्फरस सारखे पोषक घटक असतात। 13. लहान मुलांना दात येतेवेळी खूप त्रास होतो। अशावेळी त्यांना दिवसभरातून दररोज 4 चमचे असे ताक दिल्यास दात येताना मुलांना होणारा त्रास कमी होतो। 14. ताकात गूळ टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ किंवा उन्हाळी लागले असेल तर बंद होते। 15. डोकेदुखीसाठी थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते। 16. पोटदुखी बरी करण्यासाठी रिकाम्या पोटी ताक प्यायल्याने पोटदुखी बरी होते। 17. पित्त झाले असेल तर ताकात साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो। 18. नियमित ताकाच्या सेवनामुळे ब्लड प्रेशरही नियंत्रणात राहते। 19. जेवण केल्यानंतर 1 ग्लास ताक प्या। खाल्ल्यानंतर ताक प्यायल्याने अन्न व्यवस्थित पचण्यास आणि त्याचे ऊर्जेमध्ये रूपांतर होण्यास मदत होते। 20. ताकामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड आपल्या त्वचेसाठी चांगले असते। ताक पिणाऱ्यांची त्वचा तजेलदार आणि चमकदार बनते। निरोगी त्वचेसाठी ताक खूप उपयोगी आहे। आहार तज्ज्ञ सांगतात की दही एक उत्तम प्रोबायोटिक आहे, ज्यामुळे आतडे निरोगी राहण्यास आणि बॅक्टेरियाचे संतुलन चांगले राखण्यास मदत होते। यात प्रोटीन्स, कॅल्शियम, व्हिटॅमिन B कॉम्प्लेक्स जास्त प्रमाणात असते। दह्यात पाणी मिसळून पातळ केल्याने ताक तयार होते। यामुळे शरीराला पोषक वातावरण मिळते। काही मसाले यामध्ये घातल्याने अधिक फायदे होतात। घरी ताक कसे तयार करावे? बाजारात विकतचे ताक मिळते, मात्र ताक घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने करता येऊ शकते। जाणून घेऊया कसे। ताक बनवण्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी 1 कप दही घ्यायचं आहे। दह्याच्या 3 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे। लागल्यास साखर घ्यायची आहे। जिरे पावडर, सैंधव मीठ चवीनुसार, कोथिंबीर। आता आपण ताक बनवण्याची अगदी सोपी कृती जाणून घेऊया। दुधाला विरजण लावल्यानंतर पहिल्या दिवशीचे अथवा अधमुरे दही घ्यावे, कारण जास्त शिळे दही असेल तर ताक आंबट होते। आंबट दही ताक तयार करण्यासाठी घेऊ नये, कारण आंबट दही अथवा ताक शरीरासाठी बाधक असते। यासाठी शक्य असल्यास ताजे दही वापरावे। दह्याच्या 3 पट पाणी दह्यात मिसळावे। दही आणि पाणी एकजीव होईपर्यंत चांगले घुसळून घ्यावे। घुसळण्यासाठी मिक्सरचा अथवा घुसळणीचा वापर करावा। घुसळण्यामुळे ताक आणि पाणी एकत्र होऊन एक पाचक द्रव्य तयार होते, त्याला ताक असे म्हणतात। चवीसाठी तुम्ही त्यामध्ये मीठ, साखर, जिरे पावडर, सैंधव मीठ, कोथिंबीर टाकू शकता।
असे घरी तयार केलेले ताक शरीरासाठी अतिशय उत्तम असते. ताक शक्य असल्यास जेवताना अथवा 2 जेवणाच्या मधल्या वेळेत प्यावे. रात्री उशिरा ताक पिऊ नये, कारण ते शरीरासाठी अपायकारक ठरू शकते. निरोगी आरोग्यासाठी ताकाच्या सेवनाचे फायदे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. थँक्यू. धन्यवाद.